ही अस्सल 1 किलोची भरलेली फेकटा खाली ठेवता टेबलाखाली घुसली. त्याचा असा झाला, बायलेचे मैत्रिणी येणार होते जेव, म्हणून मी वसईच्या म्हावऱ्यावाल्याक ऑर्डर दिलंय आणि ह्यो खजानो घरा केलो. बायलेचे मैत्रिणी पण घरा केली आणि रांदूक मदत करूक पण लागली. पण या भल्या मोठ्या खेकड्यांका कोण हात लावूक मागे नाही. मगे मी पाटलीनीकडसून साफ करून आणले. ह्यो साफ केलेलो माल अगदी सोन्यासारखो चमका होतो. बघून डोळे धिपावून गेले. तर सुरमईची सनसनीत कुटा गेली तव्यार. चरचरीत तव्यार भाजताच बिल्डिंग भर घमघमाट सुटलो आणि एकदा तो सर्व माल मसालो बाहेर येईल. मगे बारक्या गावशीन हातवड्यान डेंगो फोडून दिल्यान आणि मैत्रिणी वांगडा जेवक बसली. मगे जेवता जेवता ह्यांचे गजाले रंगले. गजाले कसले? शॉपिंगचे आणि मेकअपचे. पण आज मात्र ह्यांच्यानी केसांचा विषय चगळूक घेतल्याने सर्व एकमेकांच्या केसांबद्दल बोलत होती आणि बायलेच्या केसांची तारीफ करत. पण ह्यांका काय माहिती, बायलेचे केस पहिले लय गळत होते. सर्व उपाय करून बायल थकले. शेवटी इंटरनेटवर ट्रायाची फ्री हेअर टेस्ट बायले करूक सांगितले. लय सोपी टेस्ट असा. मोजके प्रश्न विचारतात, मग त्याच्यावरसून हेअर फॉलचा मूळ कारण समजतं आणि मग तुमच्यासाठी कस्टमाइज किट तयार होतं. बायल गेल्या 3-4 महिन्यापासून ह्या किट वापरता, म्हणून बायलेचे केस आता घनदाट झालेले असत. शेवटी गोडधोड खाऊन गाणी गप्पा गोष्टी मारून ह्यांची पार्टी संपली.